भाग 1. प्रेमकथा. लग्नानंतरची आज त्याची सुट्टी होती आणि योगायोगाने आज त्यांच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालेलं. 1 वर्ष कसं गेलं हे दोघांनाही खरं तर कळत होतं. नावाला फक्त लग्न केलं होतं दोघांनी. एकमेकांची मन सांभाळत, जपत, कसा तरी नाही म्हणता येणार पण चालू होता संसार. नची म्हणजे नचिकेत. तर नचीला नेहमीप्रमाणे आजही लवकर जाग आली होती. आणि नेहमीप्रमाणे तो आजही सकाळी लवकर उठून तिच्या भावनाशून्य निरागस चेहऱ्याकडे बघत बसला होता. पण आज मात्र त्याला तिच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळं, समाधान, उत्सुकता यांचं मिश्रण दिसत होतं. तो कुतूहलाने ते निरखण्याचा प्रयत्न करत होता, पण बिचारा नची आजही त्यात फेल जात होता. तेवढ्यात त्याच्या मोबाईलच्या रिंगने तिची झोपमोड झाली. ती होऊ नये म्हणून त्याने पटकन मोबाईल सायलेंटवर केला. पण काय फायदा? झाला नाही. ती पटकन उठली आणि फ्रेश होऊन किचनमध्ये गेली सुद्धा. तरी नची मात्र फोनवर फक्त हॅलो हॅलो बोलत होता. लक्ष मात्र मयुरीकडेच होते. कारण आज पहिल्यांदा तिने त्याला जीएम किस जो दिला होता, तिकडे फोनवर आदिती मात्र याला ओरडून ओरडून थकली होती. म्हणून तिने फोन कट करून परत लावला. पठ्ठीला वाढदिवसाच्या शुभेच्छा ज्या सगळ्यांच्या अगोदर द्यायच्या होत्या, फोन सावरतच, हाय बोल ग अंबाबाई. आदिती, काय रे इतकं काय झाले वैतागायला? नची, तू अशी कशी ग, नेहमीच अयोग्य वेळी कडमतेस. आदिती, हा मी काय केलं रे नचा, तुला जरा लवकर किस घेता येत नाही का? नची, आता लवकर म्हणजे कधी आणि किती लवकर घ्यायचा तूच सांग. नंतर त्याला क्लिक होतं आणि तो अजून जोरात ओरडतो, वेट वेट आदू, तुला कसं कळलं की? आदिती, काय कळलं की? हा बोल ना नचा. नची, तू फोन का केला होतास? आदिती, म्हणजे तुझा लक्षातच नाही का? नची, ये माकडे बोलतेस का ठेव फोन? आदिती, ये ठेव चल फोन. धमकी आपल्याला द्यायची नाही हा. PSI असशील ते तुझ्या घरात. मी तुझ्या बायकोलाच फोन लावते. बाय. त्याच्या अशा बोलण्याने नची अजूनच गोंधळतो. आधीच अचानकपणे मयुरीने दिलेल्या किसने तो कन्फ्यूज असतो. त्यात परत हे. विचार करत बाहेर येऊन तो पेपर वाचत असताना आजूबाजूलाही आज त्यास जरा जास्तच लक्ष होतं. आता यावेळी त्याला खरं तर चहाची जास्त गरज होती. तेवढ्यात साडीचा पदर आणि निर्या सांभाळत मयुरी त्याच्यासमोर चहा घेऊन उभी राहते. तिची ते सगळं सावरण्याची धडपड, ओली केस असल्यामुळे डोक्याला बांधलेला टॉवेल, गडबडीत चेहऱ्यावर मेकअप काय साधी टिकलीही नव्हती. आंघोळ करून गडबडीने तशीच आल्याने साबणाचा तो मोहित करणारा वास. एकूण कधी नव्हे ते PSI नचिकेत परत एकदा गडबडले होते. त्याला तसंच बघत हसत ती निघून जाते. याच्या मात्र अंगाला घामच फुटला होता. चहा पीत पीत तिच्या हालचालींचे निरीक्षण करत तो भूतकाळात गेला. त्याला दोघांची पहिली भेट आठवली. सकाळची 8ची वेळ असेल साधारणपणे. नाईट ड्युटी असल्यामुळे नचिकेत अगोदरच वैतागला होता. केबिनमध्ये बसून फाईलमध्ये डोकं खुपसून त्याने स्वतःसोबत सगळ्या स्टाफला अपूर्ण असलेल्या केसेसची लिस्ट तयार करायला सांगितली होती. त्यामुळे नाईट ड्युटीवाले नाराज होत काम करत होते. त्याचवेळी हवालदार साळुंखे यांच्याजवळ एक ज्येष्ठ नागरिक आणि एक लेडी काहीतरी चर्चा करत असताना त्यांचा चढलेला आवाज ऐकून नचिकेतच्या डोक्याची शीर अजूनच सटकली. तसा त्याला पटकन राग येत नसायचा. पण होतं ना कधीकधी कामाचा राग तिसऱ्याच कोणावर तरी निघतोच. तसंच त्याचं झालं. तो गडबडीत तसाच बाहेर आला आणि जरा रागातच कोणाकडेही न बघता सरळ टेबलावर दोन्ही हात ठेवून त्याने साळुंखेंना बोलायला सुरुवात केली. किती वर्ष झालं तुम्ही ड्युटी करताय? आणि हे पोलीस स्टेशन आहे, वेड्यांची शाळा नाहीये. कंप्लेन लिहून घ्यायला इतका दंगा करायला लागतो का? इतका वेळ बसून असलेले साळुंखे लगेच उभे राहतात आणि सॉरी सर म्हणून शांत उभे राहतात. नचिकेत आता स्वतःचा मोर्चा कंप्लेंट करणाऱ्यांवर वळवतो. तो बोलणार तेवढ्यातच समोरची लेडी त्या आजोबांना समजावत होती. तसंच तीच नचीच्या बोलण्याकडेही लक्ष होतंच. स्वतःचे शब्द गिळून तो तिच्याकडे एकटक बघत असतो. ती होती मयुरी. स्टेप कट केलेली तिची ती कुरुळी केस तिने रिकामी सोडली होती. कानात मोठे सिल्वर झुमके,
पिवळा अफगाणी कॉलरचा कुर्ता, त्यावर गुलाबी रंगाची लेगिन्स. हातात सिल्वर रंगाची एक मोठी बांगडी. हे सगळं कमी की काय म्हणून तिच्या ओठावर एक तीळ. तिला बघून त्याच्या तोंडातून एकच शब्द निघाला, परफेक्ट कॉम्बो. ती रागाने त्याच्याकडे बघत बोलते, एक्झ्यूज मी. नचिकेत परत त्याच्या आहे त्या ॲटिट्यूडमध्ये येऊन त्यांना सांगतो, साळुंखे, परत असा बिनकामाचा गलका करू नका. सगळेजण इथे कामच करत आहे. आपल्यामुळे दुसऱ्यांना डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्या. असं बोलतच त्यानं तिच्यावर एक नजर टाकली आणि केबिनमध्ये जायला निघाला तेवढ्यात तिने नचीला आवाज दिला, एक्झ्यूज मी सर. नचीने मागे बघितले. मघाशी तुम्ही म्हणालात की ही वेड्यांची शाळा नाहीये, म्हणजे तुम्ही समजूतदार आहात हे समजू का मी? आणि तसे असेल तर या आजोबांची केस लिहून घ्यायला इतकी का टाळाटाळ करत आहेत हे साळुंखे सर? साळुंखे या काय म्हणत आहेत? सर, लिहून घेतो मी कंप्लेंट. नची मानेनेच होकार देत केबिनमध्ये येतो तसा त्याला मयुरीचा आवाज ऐकायला येतो, तुम्ही शिफारसीशिवाय कंप्लेंट लिहायच्या पण सोडून दिल्या का? नचिकेत ते ऐकून मनातच हसतो आणि विचार करतो, चला, देश सुधारतोय, मुलीही आता बोलायला लागल्या आहेत. साधारणतः 10 वाजता नचिकेत काम आटपून घरी जायला निघतो, तर साळुंखेकडं त्याचं लक्ष जातं. तो विचारतो, मघासची कंप्लेंट केलेली दाखवा. ती बघून त्यावरच तो नाव वाचतो, मयुरी पवार. घरी आल्यावर सगळं आटपून तो बेडवर झोपलेला असतो, पण मयुरी काय त्याचा पिच्छा सोडत नसते. नकळत त्याचे हात मोबाईलवर फिरायला लागतात. स्वतःच फेसबुक चालू करून तो तिला सर्च करतो. योगचं म्हणावा की तिचं प्रोफाईल सापडायला त्याला वेळ लागत नाही. तिचा फोटो बघून तो लगेच तिला ओळखतो. स्वतःच्या नकळतही तो तिची प्रोफाईल चेक करत असतो. तिचे फोटो बघतच तो अचानक थबकतो, कारण तिच्या अल्बममध्ये तिचा आणि तिच्या नवऱ्याचा असा एकत्र असलेले खूप फोटो होते. ते सगळं बघून तो विचार करतो, आज जेव्हा तिला पाहिले तेव्हा कुठेही तीच लग्न झाल्यासारखं वाटलं नाही किंवा तिचं मंगळसूत्रही दिसलं नाही. त्याच दुसरं मन त्याला सांगत होतं की आजकाल कुठं सगळ्याच मुली मंगळसूत्र वापरतात. मनात विचार चालूच असताना प्रोफाईल बघणंही चालूच होते. किती छान दिसते ही मंगळसूत्र आणि साडीत. आपण काय विचार करतोय असे वाटून तो फोटोमधून बाहेर निघतो आणि तिची टाईमलाईन चेक करतो. अजून एक धक्का त्याला तिथेच बसतो. तिचा 2च महिन्यांपूर्वी डिवोर्स झालेला त्याला कळतो. तो पटकन तीच स्टेटस पाहतो तर ते डिवोर्स्ड असं होतं. तो मोबाईल बंद करून झोपण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याचं मन कुठं त्याच राहिलेलं असत. तेव्हा मयुरीची परिस्थितीही काय वेगळी नव्हती. ती पूर्ण रस्त्यात आणि घरी आल्यावरही फक्त हाच विचार करत होती की आपण त्यांना खूपच बोललो का? पण मग ते का असे मध्येच येऊन मोठ्याने बोलायला लागले? आणि ॲटिट्यूड तर असा होता की स्वतःच पोलीस स्टेशन आहे. पण त्याचंही बरोबर होतं. शांतता राखणे गरजेचं आहेच ना. मग मी उगाचच बोलले का? बापरे, मयुरी, किती कन्फ्यूज होशील. बास कर गं असं कन्फ्यूज होणं. काही दिवसांनी ऑफिसमध्ये मयुरीच्या एका कलीगची पार्टी होती, म्हणून सगळे काय काय ड्रेसअप करणार याची चर्चा सुरू असताना मयुरीला जायची इच्छा नव्हती. त्यावेळी आदिती तिला येण्यासाठी खूप गळ घालत होती. पार्टीमध्ये फक्त 10 मिनिट थांबणार हे कबूल करून मयुरी तयार झाली. संध्याकाळी तयार होऊन सगळे जमले. खरं मयुरीचं लक्ष मात्र घरीच होते. बॅचन होऊन ती एका कोपऱ्यात उभी होती. तेवढ्यात आदिती तिथे येऊन तिच्यासोबत बोलायला लागली. आदिती, काय ग मयू, तू अशीच कोपऱ्यात उभी राहणार होतीस तर 10 मिनिटांसाठी तरी कशाला आली? मी म्हटलं, माझ्या कॉलेजच्या फ्रेंडसोबत तुझी ओळख करून द्यावी, तर तू तेच रटाळानं तोंड फुगवून बसलीयस. मला मुळातच असल्या टवाळक्या पार्ट्या करणं आवडत नाही. आणि या असल्या पार्ट्यांमध्ये तुझे ते टवाळके फ्रेंड्सच असणार ना. एक्झ्यूज मी डिअर, मी एक सरकारी क्लास 2ची ऑफिसर आहे, सो माझे फ्रेंड्स पण जरा कमी तसेच असतील ना. अगं बाई, मज्जा केलेली, पण कळत नाही का ग तुला? तिचे गाल ओढत ती बोलली. ते जाऊ दे तिकडे, चल, माझे भरपूर मित्र आलेत, ओळख करून देते. असं म्हणत ती तिला ओढत घेऊन गेली. पार्टी एकदम साधी होती, पण मस्त हिरवईनी नटलेल्या एका हॉटेलच्या लॉनमध्ये होती.
दोघीही एका मुलांच्या घोळक्याजवळ आल्या. सगळ्यांची ओळख करून झाली आणि एका पाठमोऱ्या व्यक्तीवर तिची नजर पूर्ण वेळ होती. तिच्या जवळ येत आदितीने ओळख करून देत ती बोलली, "मयुरी, मीट माय लंगोटी फ्रेंड नची, आय मीन नचिकेत लाटणे." असं म्हणून ती हसायला लागली. आता मयुरी आणि नची पूर्णपणे गोंधळून गेले होते की हिला काय झाले अचानक. मयुरी तिला कोपरा मारत डोळ्यानेच इशारा करत विचारण्याचा प्रयत्न करत असते की काय बावळटपणा आहे हा. आदिती हसतच बोलते, "अगं हो हो, सांगते. याच आडनाव लाटणे म्हणजे एकदम युनिक आहे. याला ना आम्ही लहानपणी लाटण्या म्हणायचो. आता काय बाबा, PSI झालाय म्हणून नची बोलावं लागतं. काय सांगावं. कधी अब्रू नुकसानीचा दावा ठोकेल माझ्यावर." आता मयुरीला पण हसायला येत होतं, पण अचानक तिचं लक्ष नचीकडे जातं. तर तो तिच्याकडे एकटक बघत होता. त्याने घातलेल्या फिक्कट पिवळ्या टी-शर्ट आणि ब्लॅक जीन्सवर आणि त्या दिवशीच्या वर्दीमध्ये कसा दिसतो याची ती नकळतपणे तुलना करू लागली होती. तिला पोलीस स्टेशनमधला नची नकळतपणे जास्त रुबाबदार वाटत होता. नचीही चुंबकासारखा तिच्याकडे खेचला जात होता. मनातच त्याचं विचारचक्र कधीच चालू झालं होतं की नशीब इतकं कसं माझा विचार करू शकतं. आता या क्षणापर्यंत मला तिची आठवण येत होती. जिच्या आठवणीसाठी मी पार्टीला येणार नव्हतो ती साक्षात माझ्यासमोर उभी आहे. या ग्रे कलरच्या साडीत कसली सुंदर दिसतीये ही. पण चेहऱ्यावर उसनं हसू का आणलंय डोंट नो. त्या दिवशी पण अशीच होती आणि आजही अशीच. खूपच बोलका चेहरा आहे यार हिचा. दुःख लपवायस म्हटलं तरी लपवता येत नाहीये. यार ही आदिती, हिचे तर लोटांगण घालून पायाच पडणार आहे. तेवढ्यात आदिती त्याच्या चेहऱ्यासमोरून बोटं फिरवत त्याला शुद्धीवर आणते आणि हसून बोलते, "अरे गेली ती, आणि जरा चुकीच्या ठिकाणी प्रेमात पडलायस तू." नची नकळतपणे तिला बोलून जातो, "चुकीच्या नाही ग, पहिल्यांदाच प्रेमात पडलोय. चूक काय आणि बरोबर काय याचा अनुभव नाहीये मला." आदिती, "म्हणजे खरंच तू प्रेमात पडलास तिच्या?" नचिकेत तिला समजून सांगत, "अगं म्हणजे आता कसं सांगू, खूप मोठी स्टोरी आहे. उद्या भेटूया का? आय एम व्हेरी सिरियस अबाउट हर. यार 8 दिवस झाले झोपलो नाहीये नीट." आदिती विचार करत बोलते, "खूपच पुढे गेलाय म्हणा तुम्ही. बोलू उद्या, पण काय होईल असे वाटत नाही." दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये दोघीही भेटतात, पण आदिती मुद्दाम काय बोलत नाही. ॲक्च्युली तिला काही माहीतही नव्हते, पण मयुरी मात्र इकडे कालपासून बेचैन झाली होती. आदितीला कसं विचारायचं हे तिला समजत नव्हते. आदिला तिची बेचैनी समजत होती, पण मीच का विचारू म्हणून ती शांत होती. शेवटी न राहून काही वेळाने मयूने तिला विचारलंच, "का ग, तुझा कोणता मित्र PSI आहे हे कधी सांगितलं नाहीस?" आता त्यात काय सांगायचं, आणि तसा कधी योगायोगही आला नाही. पण तू असं अचानक का विचारतेयस? काय झालंय का मयू? मयुरी अडखळतच बोलते, "अगं तसं काही नाही ग, मला पण त्या पोस्टची हौस होती एकेकाळी, पण सुहासमुळे मी लक्षच दिले नाही परत. जाऊ दे, ती पवार बिल्डरच्या टॅक्सची फाईल तेवढी चेक करून बघ एकदा." संध्याकाळी आदू आणि नची एकमेकांना नचीच्या घरी भेटतात. आदूने हाफ डे घेतला होता. खरं तर आदू ही त्याची एकमेव जवळची मैत्रीण होती. लहानपणीच आईवडिलांना पोरका झालेला नची आत्या मामांकडे वाढला होता. दोघांनाही मूल नव्हते म्हणून त्यांनी नचीला खूप जीव लावला होता. पण 1 वर्षांपूर्वी दोघेही ॲक्सिडेंटमध्ये गेले होते. आत्तीजवळ राहिला असताना आदूही त्याच्या शेजारी राहिला होती. शांत असलेल्या नचीला तिने चांगलंच खोडकर बनवलं होतं. सरकारी अधिकारी व्हायचंच असा दोघांचा अट्टाहास असल्याने एकत्रित अभ्यास करून एकाच वेळी दोघांनी पोस्ट मिळवली. पण नची PSI झाला आणि आदू STI झाली. आता जस्ट त्यांची पोस्टिंग एकाच ठिकाणी झालेली, त्यामुळे भेट सारखी होत होती. पण आजच्या भेटीचा उद्देश जरा वेगळा आणि गंभीर होता. नची पटकन उठतो आणि बोलतो, "तू आधी सांग, तू माझी हेल्प करणार का?" "हे बघ, शक्य आहे की नाही ते आपण नंतर बघू, पण तू आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे." आदू, "मी तर नेहमीच तयार आहे, पण कंडिशन अप्लाय हा." नची, "आदू, माझं मयुरीवर खूप प्रेम आहे. म्हणजे मला सारखा तिचा चेहरा आठवतो.
तिचा तो पोलीस स्टेशनमधील रागाने लाल झालेला चेहरा दिसतो आणि मला आपोआप हसायला येतं. मला ना ती माझ्यासारखीच वाटते. लाजरी बुजरी पण वेळ आल्यावर एकदम खंबीर राहणारी. मला माहीत आहे एकमेकांचे विचार वेगळे असलेले व्यक्ती ऑपोजिट अट्रॅक्ट एकमेकांसाठी एकदम परफेक्ट असतात. पण आम्ही तसे नसू. बट आय थिंक समथिंग इज बिटवीन अस. समथिंग डिफरंट. कांट एक्सप्लेन इट. त्याला थांबवतच आदू बोलते, "एक मिनिट, तू खूपच विचार करतोयस. तुला सगळं माहीत नाहीये कदाचित म्हणून?" नची, "मला सगळं माहीत आहे." हेच ना की तीच ऑलरेडी लग्न झालेलं आहे. आदू, "तू खूपच माहिती घेतलेली दिसतीयस. म्हणजेच तू पुढचा विचार करून पुढचा प्लॅनही केलेला दिसतोय. मग आता सगळं कसं काय करायचं ते सांगा." नची तिला थांबवतं. वेट वेट, सगळ्यात आधी मला तिला जाणून घ्यायचंय. मला वाटते तशीच ती असेल तर मला तिच्या इतर गोष्टींनी काही फरक पडत नाही. इनफॅक्ट तिच्या पास्टविषयी मला देण घेणं नाही. आदू, एक मिनिट नची. तिचा पास्ट तर तुला ऐकवाच लागेल. तुम्ही पुरुष दोन्ही बाजूने बोलता. एकदा बोलता की भूतकाळ सांगायची काय गरज नाही. पण जेव्हा तो भूतकाळ अचानकपणे वर्तमानात डोकावला की तुमचा अहम खूप दुखावतो. मग तुमच्यातील पुरुष जागा होऊन त्याचा त्रास त्या स्त्रीला होतो. आधीच एकदा ठेच खाल्लेली ती परत एकदा खूप विश्वास ठेवून तयार करण्यात आलेल्या नात्याकडे संशयित होऊन बघते आणि मग डोक्यात उरतो तो फक्त मनस्ताप. नची, "बापरे आदू, तू कुठं जाऊन पोचलीस? मला इतकंच ओळखलंस का तू?" "अगं, आता काय बोलू?" "आदू, काही बोलू नकोस. तू फक्त 2 मिनिट मी काय सांगते ते ऐक." मयुरी माझ्यासोबत STI झालेली. ट्रेनिंगला आम्ही एकत्रच. ती आणि तिचा अभ्यास यातच असायची नेहमी. मॉडर्न ड्रेस घालणारी, मॉडर्न विचारांची मयू एकलकोंडी होती. तिच्या फॅमिली बॅकग्राऊंडमुळे. ट्रेनिंगमध्ये आमचं ट्युनिंग जुळलं आणि पोस्टिंग झाल्यावरही कॉन्टॅक्टमध्ये राहिलो, म्हणून ती अजूनही माझी बेस्ट फ्रेंड आहे. राहिला प्रश्न तिच्या लग्नाचा. तर सुहासच्या ती अखंड प्रेमात होती. सुहासही तिच्यावर प्रेम करायचा. पण लग्नानंतर 2 वर्षातच डिवॉर्स घ्यायच्या अगोदर त्याने त्याच्या कलीगबरोबर अचानक लग्न केलं. मयू इतकी शॉकमध्ये होती की त्याने मला माझी चूक झाली असेल तर ती न सांगता किंवा ती सुधारण्याचा एक चान्सही न देता इतकं मोठं पाऊल टाकलं. म्हणजे माझ्यातच काहीतरी कमी असेल असं म्हणून तिने त्याला काही न विचारताच त्याचं तोंडही न पाहता डिवॉर्स देऊन टाकला. आता ती एकटीच असते. तिच्यासोबत सुहासचे आजोबा असतात, ज्यांना त्याचं वागणं अजिबात पटलं नाही, म्हणून ते मयूसोबतच राहतात. मयूही त्यांची अगदी लहान बाळाप्रमाणे काळजी घेते. खूप वयस्कर आहेत ते. ऑफिसमध्ये असली की दिवसातून 10 कॉल असतात त्यांना. खूप चांगली आहे रे ती. खरं सांगू, माझा भाऊ दीर असं कोण असतं ना, मी नक्की त्याच्यासाठी मयूचा विचार केला असता. तो टोंगा बघ ना, लग्न करून रिकामा पण झाला, पण आम्हा बायकांना सगळं विसरायला, सावरायला वेळ लागतो. त्यात हा समाज ते विसरूनही देत नाही आणि शांत जगून पण देत नाही. वाळलेली जखमेच्या खपल्या काढून रक्त काढायचं काम फक्त हा समाज करतो. तू तसा नाही आहेस मला माहिती आहे, पण तुमच्या दोघांना, विशेष करून तुला खूप टोमणे सहन करावे लागतील. तुझे पैसे, तुझी पोस्ट हे सगळं पाहून तुझ्या प्रेमात पडली असे बोलायला पण कमी करणार नाहीत. या सगळ्याचा वैताग तू तिच्यावरही नकळतपणे काढू शकतोस. लग्नाच्या अगोदर मागे मागे फिरणारे लग्न झाल्यावर बायकोला लाथ मारायलाही कमी करत नाही. या सगळ्याचा विचार कर आणि नंतर तुला तरीही वाटले की तू तिच्यासोबत लग्न करू शकतो, मग नची. तुला माहितीये गेले 15 दिवस हाच विचार करतोय. सगळ्या शक्यता तपासल्या, पण एकही प्रेमापुढे वरचढ ठरत नाहीये. तुझ्यासारखं ट्रॅजेडिक बोलता येणार नाही, पण तिला नक्की खूप सुखात ठेवेल. विश्वास ठेवू शकतेस? आटू, बोल मग, कधी जाऊया डिरेक्ट तिच्या आजोबांकडे लग्नाची बोलणी करायला? नची अविश्वासानं तिच्याकडे बघत बोलतो. काय? लग्न? असं तिला न विचारता. आडू, तुला मी चांगली ओळखते रे. तू तिच्यासोबत लग्नाला तयार असणार हे मला माहीत होतं. तरी पण मी जे बोलले ते आपल्या समाजातील एक सत्य आहे ते म्हणतात बघ कडवा सच.
पण तुझं उत्तर माहीत होतं म्हणून पुढचा प्लॅन तयार केला आहे मी. नची, जस्ट इम्पॉसिबल. आणि प्लॅन कसला प्लॅन? अटू, मला माहीत आहे रे, ती तुला ओळख म्हणजे शुद्ध भाषेत सांगायचे झाले तर भीकही घालणार नाहीये. म्हणून आपण डिरेक्ट तिच्या आजोबांना गाठायचे. मी त्यांना चांगलीच ओळखते, ते नक्की तयार होतील. मग आजोबांना सोबत घेऊन तुमचं करायचं की ओ ते शुभमंगल्स, सावधान. नची, हा प्लॅन मला अजिबात आवडला नाहीये. मुळातच इतक्या सुंदर गोष्टीसाठी प्लॅन करायचाच कशाला? आदू, मग लग्नाचं विसर. नची, आर यू शुअर आदू? हो, 100%. तू फक्त माझ्यासोबत यायचं आहेस आणि तेही उद्याच. जास्त वेळ दवडण्यात पण अर्थ नाही. आता मोहीम नचीच लगीन. नची, ओके आईसाहेब, अजून काही आदेश? सगळं ठरवून दोघेही दुसऱ्या दिवशी मयुरी घरी नसताना तिच्या घरी गेले. त्याच्या दुसऱ्या दिवशीच सकाळी पोलीस स्टेशनमध्ये मयू एकदम तावातावाने पोचली. रागातच तिने दोन्ही हात टेबलावर ठेवून हवालदार साळुंखे यांच्यावर कटाक्ष टाकला. मयुरी, मला मिस्टर नचिकेत यांना भेटायचंय. साळुंखे जरा गडबडले. अहो मॅडम, मी तक्रार नोंदवली आहे. आता परत साहेबांना का भेटायचंय? मयुरी, माझं दुसरं काम आहे. असं म्हणून ती केबिनकडे निघाली. तिला थांबवतच साळुंखे म्हणाले, साहेब नाहीयेत. मयुरी, त्यांचा ॲड्रेस सांगा मला. साळुंखे, असं कसं, मी तुम्हाला पत्ता देऊ? मयू, तुम्ही देता का? आणि नाही दिला तरी मला मिळवता येईलच. असं बोलत तिने आदूला कॉल करून ॲड्रेस घेतलाच आणि रागाने तिथून निघाली. मनात काय तरी ठरवून फायनली ती नचीच्या घरी निघाली होती.